उगवली सूर्याची किरणे, नव्या आशेची वाट गुढी फडकता आभाळात नव चैत्राची साथ, झाडी झुमतात वाऱ्यावर नवजीवनाचे गीत, मराठी मनाचा अभिमान हा महाराष्ट्राचा दीप. नवीन वर्ष नवीन स्वप्न नव्या संकल्पांची फुलवाट, करू आपण सर्व भारत एकत्र येऊन प्रगती. हिंदू मुस्लिम शीख ख्रिश्चन सर्वांचा हा उत्सव, गुढीपाडव्याच्या हर्षात भारत एक होऊ सर्व. पुराणी आठवणी सोडून नव्या यशाची खूण, घेऊन स्वातंत्र्य समृद्धीची राष्ट्राची ही धून. मराठी तरुणांच्या हातात शिवरायांचं बळ, भारत मातेच्या सेवेसाठी चला करूया प्रयत्न सफळ. आलय वसंत आलय उत्साह आलय नवचैत्राचं वार, देशभक्तीच्या भावनेने भारताला करू सार. गुढीपाडव्याच्या या दिवशी शपथ घेऊन जाऊ, एकत्रित भारताचं भविष्य उज्ज्वल राखू. जय महाराष्ट्र जय भारत. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षात सर्वांना मिळो आनंद समृद्धी आणि सफलता.